महायुतीमध्ये एकसूत्रता आणि एकोपा नसल्याचं समोर आलं. दरम्यान आता अमोल मिटकरी यांनी भाजपला थेट इशाराच दिलाय. भारतीय जनता पार्टीच्या एका बैठकीत अजित पवार यांच्यामुळे आपला पराभव झाला अशा पद्धतीची भावना काही आमदारांनी व्यक्त केली. माझं त्यांना सांगणं आहे की जर जाणीवपूर्वक अजित पवारांना टार्गेट केलं जात असेल तर आम्हाला देखील वेगळा विचार करावा लागेल, अशा शब्दात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी भूमिका स्पष्ट केली. तर अजित पवार यांना टार्गेट करणं बंद करा असं आवाहन मिटकरींनी केलं. अगर वृत्तपत्रामध्ये कोणीतरी एक लेख छापला आणि तेव्हापासून सातत्याने अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. इतकंच काय, एकामागून एक, मग ते अंजली अदमानी असतील, अण्णा हजारेंच्या नावाने केलेलं कुरघोडी असेल, हे सातत्यानं बदनाम करण्याचा प्रकार होतोय. आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या एका मिटिंगमध्ये अजितदादांमुळे आमचा पराभव झाला असं काही आमदार बोलले. या उलट काल जे काही चॅनलनी, माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी त्या ठिकाणी विश्लेषण केलं त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे महायुतीचा फायदा झाला, भाजपचा सुद्धा फायदा झाला. पण अशा प्रकारे जाणीवपूर्वक दादांना तुम्ही टार्गेट करत असाल तर निश्चितच आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल.